आता पितृपक्ष चालू झाला आहे, म्हणजेच पितृ पंधरवडा। ह्या पितृ पंधरवड्यात आपण आपल्या पूर्वजांच्या आवडीच्या भाज्या बनवतो आणि आज अशाच काही भाज्यांची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्या भाज्या आपण फक्त पितृ पंधरवड्यात आवर्जून बनवतो। तर ह्या भाज्या मी आमच्या मालवणी पद्धतीने दाखवल्या आहेत। नमस्कार, मी उर्वी सावंत पंगत तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। तर चला सुरुवात करूया रेसिपीला। सर्वप्रथम भेंड्याची भाजी करूया। भेंड्याच्या भाजीसाठी मी कढईमध्ये तेल, जिरं आणि भेंडी घातल्यावर लगेच आपल्याला त्याच्यात अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि लिंबू पिळल्यावर मंद गॅसवर भेंडी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे। भेंडीचा चिकटपणा, बुळबुळीतपणा इथे गेला पाहिजे तोवर आपल्याला भेंडी खरपूस भाजून घ्यायची आहे। आता इथे तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर भेंड्याचा कलर बदलला आहे, त्याचा बुळबुळीतपणाही गेला आहे। आता ती भेंडी काढून त्यामध्येच थोडंसं तेल घालून मी मिरची, थोडासा कांदा, हिंग घालून कांदा नरम होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे। आता त्याच्यात थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर घालून पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे। आता ह्याच्यात भाजलेली भेंडी घालून आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आता त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे। आता त्याच्यात शेवटी ओलं खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट हा ऑप्शनल आहे, तो घालून व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे। आता ही भेंड्याची भाजी आपली झालेली आहे। आता ही काढून ह्याच कढईमध्ये आपण आता कारल्याची भाजी बनवणार आहोत। तर कारल्याची भाजी बनवण्यासाठी ह्याच्यात मी तेल घालून कारली कापून मी ऑलरेडी त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं। आता ह्याच्यात ती कारली पिळून आपल्याला ह्या कढईमध्ये मीडियम गॅसवर कारली खरपूस भाजून घ्यायची आहेत। आता एक 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कारल्याचा रंग बदललेला आहे। कारली एकदम आपल्याला इथे जाळायची सुद्धा नाहीये। आता मध्ये जराशी जागा करून आपल्याला त्याच्यात सफेद तीळ घालायचे आहेत। सफेद तीळ घालून भाजी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। आता त्यामध्ये थोडंसं तेल घालून जिरं, मिरची, थोडासा कांदा घालून आपल्याला ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आता एक 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांदा आणि कारली व्यवस्थित मिक्स भाजून झालेली आहेत। आता त्याच्यात मी थोडीशी हळद घालून चवीसाठी 2 कोकमं घातली आहेत, ओलं खोबरं घालून व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे। आता पुन्हा ह्याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे। शेंगदाण्याचा कूट घालून भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आता हे सगळं जिन्नस घातलं 5 मिनिटं तरी भाजी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। आता इथे कारली आपल्याला जास्त जाळायची नाही आहेत, नाहीतर ती आणखी कडू होणार। आता इथे कारल्याची भाजी तयार झाली आहे, ती काढून घेतली। आता इथे वेगळ्या कढईमध्ये आपण सगळ्या मिरचीच्या भाज्या आधी करून घेऊया। तर इथे भोपळ्याच्या भाजीसाठी तेलामध्ये राई, जिरं, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। आता त्याच्यामध्ये थोडासा कांदा घालून कांदा लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे। आता ह्याच्यात मी साल काढून बारीक फोडी करून भोपळा मिक्स केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे। मीठ घालून ती व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे। ह्या भाजीत पाणी नाही घालायचं, झाकण लावूनच त्याला एक चांगली दणदणीत वाफ आणायची आहे। भोपळा आपला पटकन शिजतो, वाफेवर तो अगदी पटकन शिजला जाईल। आता भोपळा शिजलाय। भोपळा शिजल्यावर त्याच्यात मी ओलं खोबरं, कोथिंबीर घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। आता थोडासा गोडपणा येण्यासाठी मी अगदी चिमूटभर एवढी साखर घातली आहे। आता साखर घालून पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे।
आता इथे आपली भोपळ्याची भाजी सुद्धा रेडी झाली आहे। आता त्याच कढईत मी थोडंसं तेल घालून कोबीची भाजी करणार आहे। आता त्या तेलात मी कढीपत्ता, राई, मिरची, थोडंसं जिरं, हिंग आणि चण्याची डाळ आणि बटाटा। चण्याची डाळ इथे मी अर्धा तास भिजत घातलेली होती। आता दोन्ही छान परतून झालं की त्याच्यात कांदा घालून आपल्याला व्यवस्थित भाजी मिक्स करायची आहे। आता त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे काय ती चण्याची डाळ शिजायला मदत होईल आणि झाकण लावून आपल्याला चण्याची डाळ व्यवस्थित शिजून घ्यायची आहे। आता चण्याची डाळ शिजल्यावर मी ह्याच्यात हळद आणि चिरलेला कोबी घालून व्यवस्थित भाजी अगदी परतून घ्यायची आहे। आता कोबी घातल्यावर आपल्याला भाजी जास्त वेळ शिजवायची नाही आहे आणि झाकणही ठेवायचं नाही। चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित आपल्याला भाजी ही मोकळी करून घ्यायची आहे। आता ह्याच्यात शेवटी ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे। आता तुम्ही बघू शकता इथे झटपट आपली कोबीची भाजी सुद्धा तयार झालेली आहे। आता त्याच कढईत मी पुन्हा थोडं तेल टाकून वालीच्या शेंगांची भाजी करणार आहे। आता त्याच्यात जिरं, मिरची आणि कढीपत्ता घालून फोडणी व्यवस्थित शिजू घ्यायची आहे। आता त्याच्यातच थोडासा कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। आता त्याच्यात थोडीशी हळद आणि वालीच्या शेंगा घालून भाजी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। ह्याही भाजीला आपण पाणी घालायचं नाही आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकण लावून एक चांगली दणदणीत वाफ आणायची आहे। आता ह्याच्यात हवं तर तुम्ही एक छोटा बटाटा कापून सुद्धा घालू शकता। आता ही भाजी चांगली शिजलेली आहे। आता त्यातच मी ओलं खोबरं घातलं आहे। आता तुम्ही बघू शकता इथे भाजी आपली चांगली शिजलेली आहे। आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून त्याच कढईत मी गवारीची भाजी करणार आहे, म्हणजे आता आपल्या उरलेल्या मसाल्याच्या भाज्या करणार आहोत। आता त्याच्यात मी तेल घालून कांदा घातलेला आहे, थोडासा टोमॅटो असा कोवळून घातलेला आहे आणि व्यवस्थित फोडणी शिजू दिली आहे। आता त्याच्यातच मी हळद, धना पावडर, मालवणी मसाला आणि फोडणी जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालून व्यवस्थित फोडणी शिजू द्यायची आहे। आता ह्याच्यात मी गवार आणि बटाटा घालून थोडंसं चवीपुरतं मीठ घालून भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे। आता झाकण लावून ह्याला सुद्धा एक दणदणीत वाफ काढायची आहे। आता तुम्ही बघू शकता झाकण लावल्यामुळे भाजीला पाणी सुटलेलं आहे आणि भाजी मस्त शिजलेली आहे। आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि आपली भाजी तयार झाली आहे। आता ही भाजी काढून त्यातच मी सफेद वाटाण्याची उसळ करणार आहे। आता सफेद वाटाण्याच्या उसळसाठी मी तेलामध्ये कढीपत्ता, जिरं, कांदा घालून कांदा नरम होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। आता त्यातच मी मोठ्या फोडी चिरलेल्या आहेत टोमॅटोच्या, त्या घालून व्यवस्थित टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला फोडणी शिजवून घ्यायची आहे। आता इथे बघू शकता तुम्ही टोमॅटो थोडा नरम झाला आहे। आता त्यामध्ये मी हळद, धने पावडर, गरम मसाला आणि मालवणी मसाला घालून थोडंसं त्याच्यात पाणी ॲड केलं आहे। त्याने काय होईल की ती फोडणी आपली जळणार नाही। आता ती व्यवस्थित थोडी शिजू द्यायची आणि मग त्याच्यात आपलं मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटण आपण करतो ते मी 4 चमचे इथे घालून व्यवस्थित ते तेलामध्ये परतून घ्यायची आहे। आता इथे सफेद वाटाणे मी ऑलरेडी कुकरमध्ये उकडून घेतले आहेत, त्याच्यात एक बटाटा घालून तो कुकरमध्ये चांगला उकडून घ्यायचा आहे आणि तो आता त्यामध्ये मी ॲड केला आहे। आता तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता, पाणी जास्त घालू शकता, थोडं कमीही घालू शकता। आपल्या आवडीप्रमाणे कन्सिस्टन्सी घालून पाणी घालून कोथिंबीर घालून त्या भाजीला चांगली एक उकळी आणायला द्यायची। आता इथे बघू शकता तुम्ही सफेद वाटाण्याची उसळ ही तयार झाली आहे। आता अशा प्रकारे आपलं पितृपक्षाचं ताट तयार झालं आहे। आता ह्यामध्ये मी शेवयाची खीर, तांदळाची खीर
मालवणी पद्धतीचे वडे, सफेद वाटाण्याची उसळ, काळ्या वाटाण्याचे सांबार आणि आपण तयार केलेल्या भाज्या मी घातल्या आहेत। आता ऑलरेडी माझ्या चॅनलवर काळ्या वाटाण्याची उसळ, मालवणी पद्धतीचे वडे, शेवयांची खीर आणि तांदळाची खीर याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे। लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता। आणि इथे मी घोसाळ्याची भाजी सुद्धा केलेली आहे। तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त